everyone, welcome back to my mini blog. और बहुत सुंदर जगह क्वेश्चन आई विल शो यू द लोकेशन. ये फोटो शूट व्यस्त लोकेशन देखी थी. ई लोकेशन रे माछ धरिया पाछंती. एटा मिसला. कहया चाहिए बुत. कोना कहबे डर लागुची आ. तळे बोलवा को. दुईटा बोरी अछि तो डर लागुची. एही तो पानी होछ देखंतु. एतम पानी माछ धरि धरि के पळै चंत पर से कंदी को. हो जबा. पानी डरू नहीं जो जो. ओहो. ओ किछि नाही छुट्टी. आउ जाउ छ टंकाडो. ए मिच्छो जम्मा जाउनी पानी को. हिट वाइट पानी किंतु बसी आउ जाउ. देखले खाली आउ बोल. ए माने देखा ही जाउ नांती आउ. आराम भाई केते पानी ए माने पहरु चंदी जाई कि सेठी. भाई एइटु सदुची एइटु. आवाज कंटिन्यू. केंदु केंदु को केंदु पहरु दिला. आवाज में जा. खाली बसिक देखु से मन सेटा पहरु चंती. ओ नाइ राखी बांधिले. ओए बे राखी चल तो ना कोटा कोटा हेले भी जारे फ्रेंडशिप. बैकग्राउंड वॉइस. ये पूरी फ्रेंडशिप डे. यार कौन देना पड़ेगा. सोई देना पड़ेगा. सोई देना पड़ेगा. एते संध्या हे गलाने आम एबे पर्यंत बसिचु एठी सेमान को जगिचु सेमान सेठी पहरुचंती. मुका से बरु ना कापो उल्टी दे उल्टी दे उल्टी दे ना उल्टे दे. मेहनत कर रहे थे देखो भाई. ते माने पूरा राती हे जिवो. राती माने हे गलाने ए माने एबे पर्यंत बाहर होई नांते भितरु. ए पडास अरे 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 आपो की